हॅलो, आज बनवली होती मी शिमला मिरची. ही शिमला मिरची पटकन पण होते आणि लहान मुलं पण आवडीनं खातील अशी शिमला मिरची. त्याच्यासाठी मी शिमला मिरचीची उभे काप करून घेतले व कांद्याचे पण उभे काप करून त्याच्यात मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर 2 चम्मच मी शेंगदाण्याचा कूट टाकला. त्याच्यात थोडीशी हळद टाकून अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर व अर्धा चमचा गरम मसाला टाकून मी मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं. त्याच्यामध्ये थोडीशी जिरे टाकून पांढरी तीळ टाकली. त्याच्यानंतर थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकून ते आपण मिक्स केलेलं मिश्रण याच्यामध्ये टाकलं. त्याच्यानंतर ते थोडंसं तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून 5-10 मिनटं होऊ द्यायची. खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा प्लीज.